तर तुम्ही मला बघू शकता मी कुठं बसलोय, जमिनीवर. जमिनीवर बसलेलो आहे. तर आता चरणचा माझा करतोय आम्ही शूट. तर बघूया आता स्टँड लावतोय, आपल्याच मोबाईल मध्ये होणार आहे. ते नंतर आपल्या तुम्हाला माझ्या चरणच्या चॅनलवर तर दिसेल, तर तुम्ही त्यासाठी सबस्क्राईब करा. येतो का खेळताय? बघू, दिसतोय दिसतोय दिसतंय का? दिसतंय का? तुला दिसतंय का? हे असं असा हा कुठला बॅडमिंटन आहे मित्रांनो? दिवसाची स्टार्ट सकाळी 11:45 वाजता, म्हणजे आता दुपार होईल. तर आज सुट्टी आहे ऑफिसला, आणि मात्र काम मात्र चालू आहे. आणि नाश्त्याला आज मस्तपैकी आहे बटाट्याचे पराठे आणि सोबतच केचप घेतलेला आहे सोबत खायला. तर कालचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा, थोडंसं दाखवलं, जास्त नाही, मोबाईल नव्हता निघाला मी. तर व्हॉलीबॉल खेळलाय खूप, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही लॉकडाऊनच्या आसपास खेळलेलो. ते आता मी खेळलो काल रात्री थोडंसं 1 वाजेपर्यंत. तर मजा आली, मस्ती फुल धमाल. तर बघू, नेक्स्ट टाइम खेळताना मी जास्त शूट करेन आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्कीच. पण रात्रीची जी मजा येते ना, दिवसाची नाही. आता खूप मजा आली खेळायला व्हॉलीबॉल, आणि एवढ्या दिवसात आता हात मात्र दुखत आहेत, पाय पण दुखत आहेत जाम. तर चला बघूया, आता नाश्ता करूया, थोडंसं काम, आणि नंतर बघू ताईचे थोडे शूट्स करायचे आहेत आपल्याला, तिकडे करून. आपले पण कुठे आहेत? आपले तर आहेत टाकायला आज. तर शूट करूया आणि तुम्हाला पण दाखवूया. तर आता नाश्ता करतो पहिला, त्या तोपर्यंत कालचा ब्लॉग येईल त्याला काहीच. आता होणार आहे शूट होणार आहे आता चरणचा, आणि मला तिच्या बाळाला पडलो मी. आता लावतोय मी स्टँड, कारण की आपल्या मोबाईललाच आहे. तर तुम्ही मला बघू शकता मी कुठं बसलोय, जमिनीवर. बसलेलो आहे. तर आता चरणचा माझा करतोय आम्ही शूट. तर बघूया आता स्टँड लावतोय, आपल्याच मोबाईल मध्ये होणार आहे. ते नंतर आपल्या तुम्हाला माझ्या चरणच्या चॅनलवर तर दिसेल, तर तुम्ही त्यासाठी सबस्क्राईब करा. तर चला आता आपण शूट करूया, नंतर भेटतो. हा बघा, इकडे चरण भाई, इकडे चरण भाई, इकडे बाहेर. हा, आता कसं बोलला? लाईट पण मस्त येते. हा, मग आता आम्ही इथंच बसणार आणि इथंच शूट करणार, मग तुम्हाला शॉर्ट्स मध्ये आणि रील मध्ये दिसणार. चलो, काम 25 करते भाई. अँगल सेट करते. सेटअप लागलाय आणि मी इकडे आहे तुमच्या इकडे. इथं. तर सोनूला पण घेतलेला आपण. त्या रोल मध्ये बॅक साइडला एक हा, ते कळेल तुम्हाला, व्हिडिओ मध्ये दिसेल. कॅरेक्टर थांबवला इथं. चला आता आपण करूया शूट आणि भेटूया नंतर. ओके, नमस्ते. कट. मित्रांनो फायनली आमचं झालेलं आहे शूट झालं एकदम तगड्यामध्ये. आणि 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 बघूया अजून काय कसं काय. गॅलरीचा पूर्ण वापर 100%, 200% मध्ये वापर करायचा आपल्याला. तर शूट झालेलं आहे आणि बघू अजून काय ऍक्टिव्हिटी. तर काय बोलतो, कडक झालंय. बघूया अजून आपण काढूया एक एडिट करू. हा, एडिट करणार चरण. हा शॉर्ट एडिट करणार चरण. तर बघू अजून काय आता काय संध्याकाळी डायरेक्ट. तोपर्यंत दुपारी आता मुंबई इंडियन्सची मॅच बघा 3:30 वाजता. तर दिल्ली 3 वाजलेत, 3:30 वाजता मुंबई इंडियन्सची मॅच. मुंबई इंडियन्स. चला नंतरच भेटूया आता. आणि हा आमच्या गॅलरी मधला नजारा बघा. वा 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 वा. पत्रे. ही आमची गॅलरी. इकडे आम्ही रात्री व्हॉलीबॉल खेळलो, तो पण ब्लॉग आहे जवळच. तुम्हाला जर बास्केटबॉल खेळायचं तिथं बघ. बास्केटबॉल बॉल पिल्लूच्या घरी आहे ना, तर असं आणला असता आणि टपकन टाकला. कालचा बघितला की नाही ब्लॉग तुम्ही? हा, कालचा व्हॉलीबॉल खेळाय मस्त. मजा आली. केलं, मग नंतर मी खेळलो. अजून जास्त शूट नाही करायला भेटलेलं, थोडस 2.5 मिनिटं भेटलं. हा, तर मजा आली त्याच्यात, पण मजा आली. 1 वाजलंय पण मजा आली 100%. आपण आता शनिवारी बघू, रात्री जायचं प्लॅन करू. काय बोलतो भाई? मस्त विकी. भारी वाटतो रे इथे. बघूया संध्याकाळी आज नाईटला मैदानात जायचं प्लॅन करू, शिवला घेऊन. काहीच आम्ही मैदानात आलो. मैदानात कुठं आलोय आम्ही? खालच्या मैदानात आलोय. बघा, पिल्लूनी सायकल कुठे चढवले, टायर झालाय बाद. मग कशाला लावतोय वरती? खाली ठेव ना. दगड इकडे ठेव, तू दगड नको उचलू. येतो का खेळताय? बघू, दिसतोय का? दिसतंय का? तुला दिसतंय का?
हे असं असा हा कुठला बॅडमिंटन आहे? हा काय इथे हा या दगडीवर कशात चढवतोय? हे तर काहीतरी वेगळंच चाललंय हा भाई. भरपूर दिवसांनी आम्ही आलोय, ग्राउंडला आलेलो आहे. आणि माझी बायको बा काय खेळते बॅडमिंटन. ओ एक पण मारत नाही रे पटापट. तुमच्यापेक्षा मी तरी चांगला खेळतो. हा हे लय भारी मारते असा. हा तुम्हाला दाखवतो. हे आता मला पण बॅट बॉल खेळायचंय. हे आउट झाला. स्टंपला बॅट लागली. स्टंपला बॅट लागली. स्टंपला बॅट लागली. बघितलं मी. आवाज आला. तर मित्रांनो आजचा दिवस संपलेला आहे. मस्त थोडंसं मैदानात गेलो आणि येऊन काही शूट नाही वगैरे. तर दुपारी झाले आपले शूट बऱ्यापैकी. तर उद्या करूया आपण. तर थोडं काम पण होतंच. सुट्टी असली तरी काम तर होतंच. तर भेटूया आपण डायरेक्ट आता उद्या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आपले शॉर्ट्स लगेच आलेला आहे तो जाऊन बघा. हां चरणसोबतचा उद्या आहे आणि हा रीलला आलेला आहे आपल्या इंस्टाग्रामवर. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन बघा आणि लाईक करा. आवडले तर शेअर नक्की करा. आवडेल 100%. ॲक्टिंग कशी वाटली कमेंट पण नक्की करा. तर भेटूया उद्या. तर उद्या भेटू. शुभरात्री. काळजी घ्या.